अहो पप्पांनो, माझ्या लक्षात असा बिस्किटचं पुडो घेतलंय आणि हो पत्रिका देताना पाया पडतय. 4-4 वेळा ताच किती सांगतो. अहो माहिता, भांडुपला पाटील, कांजूरला सावंत आणि घाटकोपरला आपले गावकर. हा नी परबाग पत्रिका हा माका पत्रिका खया पप्पांनो ठेवतय. हा काय रे, लगीन ठरला ना तुझा? परब काका तुम्ही? हो, माका पत्रिका खया. ओ फादरांनो, अजून किती जणांका पत्रिका देऊची? हा पत्रिका 150 माणसांची परमिशन असा. 50 आपले असत, 50 समोरच्या पार्टीचे असत. किती झाले? 100. आणि माझ्या माहेरचे 30. अरे 30 कमीच असत. 30 काय कमी झालेत? ओ, माझ्या माहेरच्या निशी काय बोलायचं नाही. उरलेल्या 20 माणसांचा तुम्ही काय तो गोंधळ घालायचो तो घाला. आता 20 मध्ये कुणा कुणाक बोलवू? हा, माझं भांडूपचं घनिष्ठ मित्र अनिश पाटला पत्रिका देऊ कच होई. आणि परत रावले. हा, त्याका किती आता? हो असं काय? ते आपल्या भावकीतले असत ना? तो तुका माहित नाही. हा 200 भरतलो पूर्ण गोतावला घेऊन येतलो. हो फादरांनो, अरे आहेराचं काय नाही रे, पण गाईडलाईन्स दिलेली असत ना. हा, गाईडलाईन दिली असत ना. आपण ना त्यांना पूजेत बोलू खोया. परब पूजेक. हा, परब पूजेत बोलवायचे. अरे काय झाला? हा अरे जिला देतस ना पत्रिका? हा देते देते. दे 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 दे. बरं झालं नाव नाही लिहिले. हा हा नाव लिहूचा. लिव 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 सत्यवान परब. लिव. हे घ्या पत्रिका. काय जेवणाची वेळ 12 ते 3. हा तुझा बापूस मका कसा काय विसरला म्हटलं मी. त्याचा घनिष्ठ मित्र असतोय ना मी. ओ परबानू, हा परब काकानू होय असा तुम्ही? तुम्ही एकमेकांना ओळखलं नाही? नाही. मेले वैला वाडीतलो दळव्यान चुझील, यो खायल्या वाडीतलो साळव्यान चुझील, आणि यो मधल्या वाडीतलो हळव्यान चुझील. निकेत, होय मेल्या. अरे केवढं मोठं झालंस. आणि तू काय तेवढंच राहुलस काय? निक्या काय? हायसरी किती? हायसरी हायसरी. मी काय म्हणतोय, त्यांना बी देऊन टाक. दोनच असत, दुसऱ्यांका देऊची असत. अरे बाबा, तू मका पत्रिका देऊ एवढा लांबीलस ना, मग त्यांना पण देऊन टाक. त्यांनी बघितलंय आपला कळला काय, गावभर चर्चा करतील ते. देऊन टाक. चल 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 लवकर चल. राहू दळवी आणि केतू साळवी. हे घ्या. नमस्कार. लग्नात आमरस हापूसतोच ठेवा. हा. तुका कोकम सरबत व्हाया? नाही. चला तुमका पाचतय. हो हो चला चला. आता परत जाऊचं लागतं. ज्युनियर हायवे. हा उलट्या दिशेने काय चाललंस? पाटील काका तुम्ही? हा, तुझ्या बापाशीचा फोन इलो होतो. पत्रिका घेऊन इलस ना? दी पत्रिका. अहो पाटील काका, ती पत्रिकेची पिशवी रिक्षेतच राहुली. काय मेलो धांदरटपणा तुझा. आता लग्न होणार ना, असं वागतस? सॉरी. मी एक काम करते ना, घराकडे जाते आणि तुमच्यासाठी पत्रिका घेऊन येते. मेले बदलापूरला एवढं लांब जातलस. त्यापेक्षा एक काम कर, कालच एक नवीन मोबाईल घेतलंय, टाका तुमचा व्हॉट्सअप ता डाउनलोड केलाय, त्याच्यावर माका पाठव. हा काय? सगळ्या पत्रिका नीट भरलस? हो. नीट घराकडे जाऊन पत्रिका दे. हो. आणि हो, पत्रिका दिलीस की पाया पड. तेवढे संस्कार असत माझ्याकडे. हा, हा. येऊ. हा बरं ऐक, आता अरे काय? घराकडे जाताना बिस्किटचं पुढे घेऊन जा. अहो देतय. आता जाऊ. हा पण फादरांनो, मी काय म्हणतोय, भांडू खूप लांब आहो. मेल्या, आपण लांब रवा केलो बदलापूर मध्ये. हा पण फादरांनो, आता सगळं डिजिटल होता, मग आपण पत्रिका व्हॉट्सअप करूया का? ए मानाचो हातो, माझो घनिष्ठ मित्र हा, त्या घरात जाऊच पत्रिका देऊ होई. देतय. जाऊ आता. हा नीट जा, सांभाळून जा. तिकीट काढ रे, वॅक्सिन झालेली असा. आणि तिसऱ्या त्याच्या अगोदर घराकडे ये.